राम राम पोट्टे कसे आहेत बरे आहेत ना। तर आज आपण चाललोय गोरक्षनाथ मंदिर येथे। तर आता आपण उभा आहे सुनगावाच्या उत्तर दिशेच्या वेशीवर। तर इथून जवळपास 4 किलोमीटर अंतरावर गोरक्षनाथ मंदिर आहे। तर चला मग बघूया तेथील निसर्गरम्य वातावरण। चला आज आपल्या सोबत आहे वेदांत कपले। बहु फोटो काढण्यात बिझी आहे इकडे बघ। तर आपण आलोय आता मध्ये एक निमखेडीचा मारुती लागतो। निमखेडीचा मारुती म्हणजे इथं आमच्या गावच्या इथं म्हणतात निमखेडीचा मारुती, पण त्याचं नाव आहे रोकडे हनुमान म्हणून। तर तिथं दर्शन घेऊया आणि पुढे कंटिन्यू करूया आपण। चला आपण आलोय गोरक्षनाथ मंदिर येथे। तर चला तर मग दर्शन घेऊया आपण गोरक्षनाथाचे आणि आजूबाजूचे जे पर्वत आहे बेंड आहे जे सातपुडा पर्वतरांग आहे तर त्याचं पण बघूया। चला thank you.
बघू शकता ही आपली सातपुडा पर्वतरांगा आहे। आणि हे जे पर्वतरांगा आणि हे छोट्या छोट्या ज्या बेंड्या होत्या त्या आधी खूप म्हणजे अशा हिरवगार नव्हत्या, पूर्ण कोरड्या होत्या जेव्हा आम्ही इथं फिरायला यायचो। पण आता जे श्रमदानातून गावच्या लोकांनी जे श्रमदान केलंय पाणी फाउंडेशनच्या तर्फे, तर त्यामधून जे गड्डे केलेत त्यामध्ये पाणी साचायला लागलंय आणि थोडंफार तरी पण हिरवळ वाढायला लागली। तुम्ही बघू शकता, होपसो उन्हाळ्यात पण ही अशीच राहावी। तर आपण जिथं उभं आहे ही आहे गोवर्धन बेंडी, जे लहानपणी आम्हाला घरचे सांगायचे की बाबा कृष्णकथेत जी गोवर्धन बेंडी आहे ती ही आहे, पण असं काही नाही आहे, ते सर्व काल्पनिक आहे। तर इथं एक छोटी मूर्ती श्रीकृष्णाची आहे आणि एक हनुमंताची, आणि त्या साईडला आहे ओम बेंडी, म्हणजे त्याला असा ओमचा आकार आहे म्हणून त्याला नाव देण्यात आलं ओम बेंडी। चला मग तिकडे एकदा जाऊया। चला तर मग फायनली आपलं झालंय सर्व फिरून, गोरक्षनाथ झालंय, गोवर्धन बेंडी झाली आहे आणि ओम बेंडी झाली आहे। तर मग आता घरी जायच्या आधी एकदा फीडबॅक घेऊया। मग वेदू कसा वाटला आजचं प्लॅन आपला? खूप छान होता आणि जागा पण खूप अमेझिंग आहे, जे की निसर्गरम्य वातावरणात उपस्थित आहे। माझं असं मत आहे की प्रत्येकाने इथं एक वेळा व्हिजिट द्यायलाच पाहिजे। आणि लास्ट आता मी म्हणणार, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि त्या बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा।